पावजी नाही ना ट्रेंड नंबर होता वरती तो तुम्हाला ट्रेंड नंबर होता भाई नंबर काढ नाही ना फोन नंबर होता साहेब नंबर 18,000 मजदूरी केम किलो आणि द्यायचं आता मग किलो किलो हिसाबला किलो करा तुम्ही अहो द्या ताल vamos que estoy en la dieta vamos hello vamos que आना से ज्यादा vamos ये चालू है